हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणून घेऊया गोव्यातील अशा एका युनिक प्लेसबद्दल ज्याबद्दल आपल्याला खूप कमी माहिती आहे. गोवा म्हटलं की निळेशार पाणी असलेले सुंदर समुद्रकिनारे याचे चित्र आपल्या डोळ्यासमोर उभे राहते. त्याचबरोबर या गोव्यामध्ये विविध सांस्कृतिक व धार्मिक स्थळे सुद्धा उपलब्ध आहेत. त्यामधीलच एक फॉन्टेनास फॉन्टेनास हा गोव्यातील एक पोर्तुगीजकालीन वास्तुकलेचा एक उत्कृष्ट असा नमुना आहे. फॉन्टेनस हे लोकेशन गोव्याची राजधानी पंजिम येथे वसलेले आहे. फॉन्टेनस हा एक पोर्तुगीज वर्ड आहे. फॉन्टेनसचा अर्थ असा होतो की एखादी कॉलनी, त्यामुळे याला ओल्ड पोर्तुगीज कॉलनी सुद्धा असे म्हणतात. पणजी शहरातील मेन बस स्टँड पासून अगदी 200 मीटर अंतरावर फॉन्टेनसचा एरिया चालू होतो. सुमारे 200 ते 300 मीटर एरियामध्ये पसरलेल्या या एरियामध्ये तुम्हाला ओल्ड पोर्तुगीज कालीन अशा भव्य अशा सुंदर कलरफुल इमारती येथे पाहायला भेटतात. फॉन्टेनसमध्ये असलेले ह्या ज्या बिल्डिंग आहेत यांचा प्रत्येकाचा कलर वेगवेगळा आहे. काही ठिकाणी तुम्ही पाहू शकता डार्क येलो, डार्क ग्रीन, डार्क ब्ल्यू अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये या इमारती रंगवलेल्या आहेत. तर त्याचा पर्पज असा होता की प्रत्येक बिल्डिंगचा एक अर्थ होता. दवाखान्यांना वेगळा कलर, त्याचबरोबर सरकारी जे कामकाजाच्या इमारती असतात त्यांचा वेगळा कलर, बरोबर जे रहिवासी घरे आहेत त्यांच्यासाठी वेगळा, असे एकंदरीत एक पूर्ण कलरफुल कॉलनी होती. हा आहे जोसेफ बार. गोव्यातील सर्वात जुन्या बारपैकी हा एक बार आहे. फॉन्टेनसची स्थापना 18व्या शतकात केलेली आहे. या फॉन्टेनसमध्ये ज्या विविध कलरफुल बिल्डिंग्स आहेत तो एक पोर्तुगीज कालीन आर्किटेक्चरचा एक उत्कृष्ट असा नमुना आहे. तुम्ही ज्यावेळी या परिसरामध्ये वॉक करता त्यावेळी तुम्हाला असे वाटते की आपण रोम, पोर्तुगीज या फॉरेन कंट्रीमध्ये गेल्यासारखे असे वाटते. प्रत्येक पावसाळ्यानंतर या बिल्डिंगना पुन्हा कलर दिला जातो, त्यामुळे या परिसराची सुंदरता अजून खुलून दिसते. फॉन्टेनसला भेट देण्याचा बेस्ट टाइम म्हणजे तुम्ही सकाळी 8 ते 11 या वेळेमध्ये या प्लेसला भेट देऊ शकता. जर दुपारी तुम्ही आलात तर या परिसरामध्ये खूप गरमी असते, कारण समुद्रकिनारा जवळ असल्यामुळे या परिसरामध्ये खूप उष्णता असते. 1984 रोजी या कॉलनीला वर्ल्ड हेरिटेज साईट असे घोषित करण्यात आलेले आहे. या प्लेसमध्ये तुम्ही प्री वेडिंग आणि पोस्ट वेडिंग फोटोशूट आणि व्हिडिओग्राफी सुद्धा करू शकता. ही ओल्ड पोर्तुगीज कॉलनी पणजी शहरामध्ये बस स्टँड पासून जवळच असल्यामुळे तुम्हाला या परिसरामध्ये यायचे असल्यास कोणती व्हेकलची सुद्धा गरज पडत नाही. तुम्ही वॉकिंग डिस्टन्सवर असल्यामुळे तुम्ही चालत सुद्धा येऊ शकता आणि या प्लेसला भेट देऊ शकता. फॉन्टेनस पाहताना असे वाटते की आपण बाहेरच्या देशात गेलो आहोत की काय, कारण पोर्तुगीजांनी त्यांच्या स्टाईलमध्ये बांधलेले ह्या वास्तुकला पाहताना खूप असे वेगळे वाटते, कारण त्यावेळी त्या काळातील जी बांधकाम शैली होती ती जशीच्या तशी अजूनही देखील आहे. त्यामुळे या परिसराला तुम्ही नक्की भेट द्या आणि गोव्यातील तुमच्या नेक्स्ट ट्रिपमध्ये या प्लेसला जरूर ॲड करा. फॉन्टेनसचे एक्झॅक्ट लोकेशन गुगल मॅपवर सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही गुगल मॅपवर या लोकेशन सर्च करून तुम्ही येथे जाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून तुम्ही नेक्स्ट तुमच्या गोवा ट्रिपमध्ये या प्लेसला नक्की भेट देऊ शकाल आणि तुमच्या मित्रांना सुद्धा सांगू शकाल की गोव्यातील अशा एका युनिक प्लेसबद्दल की आपल्या बऱ्याच लोकांना या प्लेसबद्दल माहिती नाही. लोक गोव्याला भेट देतात आणि मॅक्झिमम लोक हे नॉर्थ गोव्यातील बीचेस आणि ओल्ड गोव्यातील चर्च बघतात आणि निघून जातात आणि त्यानंतर म्हणतात, अरे गोव्यामध्ये इतकंसं काही राहिलं नाही. तर अशा लोकांना एकच सांगू इच्छितो की गोव्यात भरपूर काही युनिक प्लेसेस आहेत. जस्ट एक्सप्लोर केलं पाहिजे आणि थोडा टाईम दिला पाहिजे. तर अशाच नवनवीन प्लेसबद्दल आणि गोव्यातील अशा इंटरेस्टिंग माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.